नमस्कार, मराठी कडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत। आज आपण नाश्त्यासाठी बनवणार आहोत रव्याचे ढोकळे। रव्याचे ढोकळे आपण आज खूपच इझिली बनवणार आहोत। हे ढोकळे खाण्यासाठी खूपच टेस्टी लागतात आणि यांना बनवायला पण खूप जास्त वेळ लागत नाही। घरी अचानक कुणी पाहुणे आले तर हे ढोकळे आपण इझिली बनवू शकतो। तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राइब करा। या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा। रव्याचे ढोकळे बनवण्यासाठी मी इथे 1 वाटी रवा घेतला आहे आणि अर्धा वाटी दही घेतला आहे। बॅटर बनवून घेऊया। एका मिक्सिंग बाउलमध्ये टाकूया 1 वाटी रवा, यात टाकूया अर्धा वाटी दही। इथे थोडं जास्त आंबट दही आहे म्हणून अर्धा वाटी घेतला आहे। तुमचं थोडं आंबट कमी असेल तर तुम्ही थोडं जास्त घेऊ शकता। याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। आता पाणी टाकून याचा बॅटर बनवून घेऊया। तर थोडं थोडं करून पाणी टाकणार आहोत आणि ज्याप्रमाणे आपण इडलीसाठी बॅटर बनवतो त्या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे। बॅटर तयार आहे। आता आपण याला भिजवणार आहोत अर्ध्या तासासाठी। तर याच्यावर झाकण ठेवूया आणि अर्ध्या तासानंतर बघूया। बॅटरमध्ये टाकण्यासाठी मी इथे थोडंसं अद्रक किसून घेतलं आहे आणि 2 हिरव्या मिरच्यांना बारीक चिरून घेतलं आहे। मीठ, इनो, तेल। अर्ध्या तासानंतर आपला बॅटर चांगला भिजला आहे तर मी झाकण काढून घेतलं आहे। याला एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। हे थोडंसं घट्ट वाटते तर याच्यात आपण थोडंसं पाणी टाकणार आहोत आणि पुन्हा चांगलं मिक्स करून घेणार आहोत। बॅटर परफेक्ट कन्सिस्टन्सीमध्ये तयार झालं आहे। आता यात टाकणार आहोत बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या आणि किसलेला अद्रक। हिरव्या मिरच्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त टाकू शकता। याला चांगलं मिक्स करून घ्यायचे। साखर टाकणार आहोत 1 चमचा, मीठ टाकणार आहोत अर्धा चमचा। याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। सर्व वस्तू चांगलं मिक्स झाल्यावर आता टाकणार आहोत तेल 1 चमचा। तेल टाकल्यानंतर पण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। ढोकळ्याचं बॅटर तयार आहे। आता ढोकळे बनवण्यासाठी मी इथे एक स्टीमर घेतला आहे आणि त्यामध्ये पाण्याला गरम होण्यासाठी ठेवलं आहे। ज्यामध्ये ढोकळे बनायचे त्या डब्यात मी तेल लावून घेत आहे। डब्याला मी तेल लावून घेतलं आहे। इथे पाण्याला चांगली उकळी आली आहे। आता बॅटरमध्ये टाकणार आहोत इनो 1 चमचा। तुम्ही इथे खाण्याचा सोडा पण टाकू शकता। खाण्याचा सोडा अर्धा चमचा टाकायचा आहे फक्त। याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे। आता आपण हे डब्यामध्ये टाकणार आहोत बॅटर। डब्याला एकदा टॅप करून घ्यायचं आहे। आता हा डब्बा आपण ठेवणार आहोत स्टीमरच्या दुसऱ्या भांड्यामध्ये आणि वरून झाकण ठेवणार आहोत। ढोकळ्यांना आपण 10 ते 12 मिनिटे वाफवून घेणार आहोत। 12 मिनिटांनंतर मी झाकण काढून घेतलं आहे। आता यात आपण चाकू टाकून चेक करूया। चाकूवर बॅटर नाही लागलं पाहिजे तर इथे चाकूला काहीच बॅटर नाही लागत आहे। आपला ढोकळा तयार आहे। डब्याला थंड करून घेऊया। ढोकळ्याच्या तडक्यासाठी आपल्याला लागणारे सफेद तीळ, मोहरी, जिरा, हिरव्या मिरच्यांना मी लांब स्लाइसमध्ये कट करून घेतला आहे। कोथिंबीरला बारीक चिरला आहे। हिंग आणि कढीपत्ता। तेल तडक्यासाठी मी तेलला गरम होण्यासाठी ठेवलं आहे। तेल गरम झालं आहे। यात टाकूया मोहरी 1 चमचा, जिरा टाकूया अर्धा चमचा, सफेद तीळ टाकणार आहोत 1 चमचा। आता गॅस बंद करून आपण याला खाली उतरून घेतलं आहे। हिंग टाकणार आहोत थोडंसं, हिरवी मिरची, कढीपत्ता टाकणार आहोत। चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। आता यात टाकणार आहोत बारीक चिरलेली कोथिंबीर। चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। तरी इथे ढोकळ्यासाठी आपला तडका तयार आहे। ढोकळ्याचा डब्बा थंड झाला आहे तर चाकूच्या मदतीने किनाऱ्या अशा प्रकारे ढिल्या करून घ्यायच्या आहे, ज्यामुळे आपला ढोकळा खूपच इझिली बाहेर निघेल। एका प्लेटमध्ये डब्याला उलटं करून घेऊया आणि वरून थोडंसं हाताने प्रेस करून घेऊया, ज्यामुळे आपला ढोकळा खूपच इझिली बाहेर निघेल। तुम्ही बघू शकता इथे ढोकळा खूपच इझिली बाहेर निघाला आहे आणि खूपच छान झाला आहे। आता आपण चाकूच्या मदतीने याला कट करून घेणार आहोत। मी इथे चौकोनी आकारामध्ये याला कट करून घेत आहे। तुम्ही याला डायमंड शेपमध्ये पण कट करू शकता। ढोकळ्याला तुम्ही केचप सोबत किंवा हिरवी चटणी किंवा चिंचेची चटणी सोबत खाऊ शकता। हा खूपच टेस्टी लागतो। ढोकळ्याला मी कट करून घेतला आहे। आता आपण याच्यावर टाकणार आहोत तडका। तर अशा प्रकारे तडका टाकून घेऊया। हा ढोकळा तयार आहे।
बनवायला पण खूपच सोपा आहे. अचानक कोणी पाहुणे आले तर तुम्ही हा ढोकळा बनवू शकता आणि हा लहान मुले असो की मोठे सर्वांना खूप आवडेल. ढोकळ्यांना मी तुम्हाला जवळून दाखवते की किती छान बनला आहे आणि खूपच स्पॉन्जी बनतो हा ढोकळा. तर खूपच मस्त बनला आहे. तुम्ही पण याला नक्की ट्राय करा. रव्याच्या ढोकळ्यांना सर्व करून घेऊया. तर खूपच मस्त ढोकळे बनले आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. रव्याची ढोकळ्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आम्हाला कमेंट करा आणि मराठी गोडवा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.